अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। भाजप जिल्हा सरचिटणीस तथा सिंधुदुर्ग जिल्हा बँक संचालक महेश सारंग यांचा वाढदिवस कोलगाव येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। भाजप नेत्यांसह हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। भाजप जिल्हा सरचिटणीस तथा सिंधुदुर्ग जिल्हा बँक संचालक महेश सारंग यांचा वाढदिवस कोलगाव इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी त्यांच्यावरती सर्व स्तरातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला। आपल्या सावंतवाडी तालुक्याचं तसंच आमचं एक भाग्य म्हणावं लागेल की आमच्या कोलगाव गावचं एक मोठं नेतृत्व या ठिकाणी विकास पुरुष म्हणून आम्ही ज्यांना संबोधतो असे आमचे महेशजी सारंग साहेब यांचा आज 43वा वाढदिवस आहे। आपणा सर्वांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो। आमच्या गावाच्या वतीने आपणा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो। आपल्या सर्वांना सांगायचं झाल्यास महेश सारंग यांचा परिचय काही करून द्यायची एक वेगळी गरज नाही। महेश सारंग म्हटल्यानंतर कोलगाव आणि कोलगाव म्हटल्यानंतर महेश सारंग हे एक समीकरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीतच आहे। सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा सहकार असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये आपला ठसा एक योग्य प्रकारे वेगळा ठसा उमटवणारं नेतृत्व म्हणून महेश सारंग यांच्याकडे पाहिलं जातं। खरं तर आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देताना सगळ्यांना पाहताना खूप अगदी बरं वाटतंय। आज आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवायचं कारण म्हणजे एक दसऱ्याचा शुभ मुहूर्त आणि या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर दुसरा एक सण म्हणजे आपली साईबाबांची पुण्यतिथी आणि या पवित्र क्षणी या ठिकाणी आजच्या दिवशी महेशजी सारंग यांचा आजचा हा वाढदिवस, या सर्वांचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलंय। खरं तर महेशभाईंबद्दल बरीच मंडळी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणारच आहे, परंतु एक थोडक्यात सांगायचं झालं तर पक्षातील तळागाळाचा कार्यकर्ता हा रक्तवाहिनी असं नेहमी महेशजी सारंग यांचं वाक्य असतं आणि तळागाळातील कार्यकर्ता टिकला पाहिजे तर आपण नेता म्हणून आपण टिकू शकतो, ही सदैव नेहमी त्यांच्या मनातील भावना। कुठचाही कार्यकर्ता असू दे, कुठच्याही प्रकारचं काम असू दे, या संपूर्ण तालुक्यामधील कुठचाही कार्यकर्ता एखादं काम घेऊन आला आणि ते काम झालं नाही असं कधीच झालं नाही, अशी महेश सारंग यांची काम करण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहीतच आहे की महेश सारंग यांच्याकडे गेल्यानंतर कुठच्याही प्रकारचं काम होणार नाही असं कधीच झालं नाही। त्यामुळे कोलगाव गावामध्ये 2005 नंतर म्हणजे 2005 मध्ये त्यांनी या ठिकाणी सरपंच पदाची धुरा सांभाळली आणि 2005 पासून जो विकासाचा जो प्रवाह सुरू झाला या संपूर्ण आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असेल, दशक्रोशीमध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, जो विकास प्रवाह जो सुरू झाला तो आजपर्यंत कधीही त्यांच्या हातून थांबला नाही। अत्यंत मध्ये तर मोठी आव्हानं त्यांनी पेलली। जसं म्हणतात की अपयश यशाची पायरी असते, अगदी अपयशाला सुद्धा कुठच्याही प्रकारचं न भीता पुनश्च एकदा यातून उभं राहिलं आणि ही एक त्यांचा एक जो गुण आहे तो अगदी घेण्यासारखा आहे। मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता पुनश्च एकदा महेशभाई यांना या वाढदिवसाच्या आमच्या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीने, गावाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो। आई भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो, असंच उत्तरोत्तर त्यांना चांगलं यश मिळत जावो आणि
चांगल्या प्रकारचं या तालुक्याचं या जिल्ह्याचं नेतृत्व त्यांना मिळो हीच या ठिकाणी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्याला कदाचित काही गोष्टी माहिती नसेल, पण मला या गोष्टी सांगाव्याशा वाटतात. 1995 साली ज्यावेळी पहिली आपली ग्रामपंचायत आली होती, त्यावेळी महेश सारंग यांच्या आई कैलासवासीय वृंदा सारंग, त्यावेळीचे तत्कालीन तालुका प्रमुख शेखर राणे यांनी आमची त्यावेळी त्यांनी ओळख करून दिली, त्यात सारंगताई आहेत म्हणून. आणि योगायोगाने त्या दिवसापासून आमची ओळख झाली. आणि महेश त्यावेळी शाळेत जायचा, 9वी होता. मी महेशपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. कारण 95 सालानंतर 99 साली आमची ग्रामपंचायत गेली आणि पॅनल आम्ही उभं केलं आणि त्या पॅनलमध्ये सगळे उमेदवार पराभूत झाले. आणि हा आला आणि मला म्हणायला, आता पुढे काय? पुढे काय आता म्हटलं, तू काय ते सांग. त्यावेळी युवा प्रमुख इकडे काम माझ्यावर कैलासवासी वासुदेव परब, मी, संजय राऊळ, भाई राऊळ, ही सर्व आमची पदाधिकारी सर्व होते. आता काय, पुढच्या वेळी महेशला सरपंच करायचं आहे. अगोदर ठरवलं. त्यावेळी साधे आम्हाला फॉर्म सुद्धा भरता येत नव्हते. महेशला सरपंच करायला पाहिजे आणि आपल्या गावामध्ये नवीन विकासाची पर्व आणलं पाहिजे. आणि 95 साली ते या आपल्या मतदारसंघामध्ये उभा राहिले, मी माझ्या मतदारसंघामध्ये उभा राहिलो आणि आम्ही निवडून आलो. सरपंच बसवताना पण त्यांना माहिती आहे काय काय केलेलं आहे ते त्यांना माहिती आहे. आता मी काही सांगत नाही. त्यावेळी खूप कटू आठवणी आहेत. आणि त्यांना सरपंच बसवताना आम्ही ते सगळ्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे. आणि आपल्यातला एक माणूस, त्यांच्यातले आम्ही काही गुण हेरले की एकदा एखादा विषय त्यांनी मनावर घेतला की करायचा आहे, तो केल्याशिवाय राहणार नाही, असा त्यांचा पिंड आहे. आणि धाडसी वृत्ती आहे. आणि धाडसी वृत्तीमुळे एखाद्या कार्यकर्त्यावर प्रसंग पडला तर ते धावून जाण्याची त्यांची जी त्यांचा एक जो मानस आहे, त्यापोटी आज आपल्याला जे सर्व कार्यकर्ते दिसत आहेत हे त्याचा एक गुण आहे. आणि याच गुणामुळे हे सर्व लोक त्यांच्या प्रेमात पडलेले आहेत. त्यानंतर त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली. मी म्हणतो इथे थांबा तुम्ही, की तुम्ही आता पुढे जाऊ नका, तर आत्ताच आपल्याकडे कुठेतरी कोलगाव सत्ता पुन्हाशी आली आहे. असं करता 2015 पर्यंत आम्ही ती सत्ता टिकवली. त्याच्यानंतर 15 नंतर परत गेली. मी म्हटलं आता पुढे काय करूया, आपली पुन्हा सत्ता आली पाहिजे, गावामध्ये अजून बरीच विकास कामं करायची आहे. ते म्हणाले जोपर्यंत ग्रामपंचायत आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत मी ग्रामपंचायतीमध्ये पाऊल ठेवणार नाही. मग त्यानंतर काही ग्रामपंचायत कागद असेल तर मलाच पाठवायचे, तू जा, तू घेऊन ये. ग्रामपंचायत येत नाही तोपर्यंत पाऊल ठेवणार नाही. म्हटलं पुन्हा आपण पुन्हा प्रयत्न करूया. आणि त्यानंतर 2020 मध्ये पुन्हा एकदा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ग्रामपंचायत आणली आहे, विकास सोसायटी आणल्या आहेत वेगवेगळ्या. त्यानंतर त्यांनी जिल्हा बँक लढवली आहे. तर म्हटलं बाबा तू आता उभ्या राहतो तर आम्हाला त्याच्यातलं काय माहिती आहे, उमेदवार कोण माहिती आहे. पण त्यांनी एकदा ठरवलं हे करायचं आहे की कार्य आमच्या त्यांच्या मागून असेल, आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. त्यांनी एकदा कुठचीही गोष्ट ठरवू दे, की चुकीची असू दे किंवा बरोबर हे असू दे, की आम्ही त्याला कधी विरोध केला नाही. कारण आम्ही सर्वांनी, आमच्यापेक्षा सर्वात ते लहान आहेत, पण त्यांना आम्ही सर्वोच्च मान दिलेला आहे. तुम्ही जे काही ठरवा, चुकीचं असो किंवा बरोबर असो, ते वेळोवेळी त्यांना आम्ही पाठिंबा दिला आहे. राजकीय जीवनात सुद्धा त्यांच्या खूप वाईट, अत्यंत म्हणजे खूप प्रसंग वाईट आहेत, त्याला सुद्धा त्याने धैर्याने सामोरं दिलेलं आहे. ज्याप्रमाणे पूर्वी जसं काम करत होते, 20 वर्षापूर्वी जसं आज काम करतायत, त्या पद्धतीने त्याने आपला पिंड म्हणजे स्वभाव बदलला नाही, त्याच्यामध्ये कधी बदल केले नाही. अशा स्वभावामुळे ते आज मतदारसंघामध्ये पोहोचले आहेत. आज संपूर्ण तालुक्यातून नेतृत्व केलं आहे. आणि खरोखरच या गुणामुळे, या स्वभावामुळे आज प्रत्येकाच्या ते घरोघरी पोहोचले आहेत. मी त्यांना एक वाढदिवसाची म्हणून त्याला एकच सांगेन की तुम्ही आपलं कार्य जे आहे ते सतत चालू ठेवा. ईश्वर तुमच्या पूर्ण पाठीशी आहे आणि परमेश्वर तुम्हाला उदंड आरोग्य आयुष्य देऊन ही ग्रामदेवतांकडे मागणी करतो. या ठिकाणी सांगतो माझे जिवलग मित्र महेश भाई त्यांना 43 वाढदिवस मित्र माझ्याकडून, माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातून, माझ्या गावातून सगळ्यांकडून खूप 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 शुभेच्छा. खरं सांगायचं तर
महेशभाई आणि आमची जेव्हापासून ओळख झाली, मी जवळजवळ 32 वर्ष राजकारण आणि समाजकारण करतोय. गावातली बरीचशी पदं भोगलेली आहेत. पण महेश सारंग जवळजवळ 17 वर्ष झाली. मला ते वाटायचं की आता नको राजकारण पुढारी लोक काय करतात, ती 7 वाजले 8 वाजले का यांचे फोन नोट घ्यायचे फोन, नाही तर कुठल्या तरी कळ काढले तर कवळ क्षेत्राच्या बाहेर. मला तेव्हा वाटायचं की नको राजकारण करायचं नाही. बस ज्या दिवशी महेश सारंगांनी माझी भेट झाली तेव्हापासून असं वाटायला लागलं की नाही करायचं राजकारण, समाजकारण केलंच पाहिजे. कारण ह्या व्यक्तीत मी खूप असे गुण त्यांच्याकडून शिकलो. खरंच तुम्हाला सांगतो, आमच्या गावात एक असा प्रसंग घडलेला. नदीला मोठं पाणी आलेलं आणि आमच्या गावातील काही बायका ती नदीवरून पुलावरून क्रॉस करत होत्या. तेवढ्यात पाण्यात त्या बायका वाहून गेल्या. वाहून गेल्यानंतर आम्ही जाऊन सगळ्या मित्रमंडळींच्या बायकांना पाण्यातून बाहेर काढलं आणि आता त्यांना बांबोळीला राहायचंय तर करायचं काय, आमच्याकडे गाडी नाही, पैसे नाहीत. त्यावेळेची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. मग महेश सारंगचं तेव्हा नेमकं ऍक्सिडेंट झालेलं आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतं. तर मी त्यावेळी फोन केला, महेश असं असं झालेलं आहे, काय करू. महेश काय बोलला, मी गाडी पाठवून देतो आणि गाडी ड्रायव्हर सोबत त्या ड्रायव्हर पैशाचं काय सांगितलं, ड्रायव्हरने माझ्या हातात 15,000 रुपये आणून दिले. मी त्या बायकांना घेऊन बांबोळीला जसा होतो तसाच बांबोळीला घेऊन गेलो आणि त्या बायकांचे प्राण वाचवले. अक्षरशः त्यांच्या घरातला करता किंवा त्यांचे नवरे कोणी नव्हते माझ्यासोबत. महेश सारंगांनी गाडी पाठवली, पैसे दिले आणि तिसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी होती. असे महेश सारंगचे खूप, म्हणजे एवढे सांगायचे ना तुम्हाला सांगता सांगता शब्द कमी पडतील. पण ह्या माणसासाठी आम्ही तर स्वतः, माझी बायको कागडेगावची मी सरपंच आहे, आम्ही ह्या माणसासाठी जे आम्ही महेश सारंग शब्द आम्ही जे टाकले त्यांच्याकडे, कुठचाही शब्द आतापर्यंत आमचा फुकट गेला नाही. महेश सारंगच्या निमित्ताने आमच्या गावात खूप विकास कामं केली आम्ही, फक्त त्यांच्या जीवावरती. मी तर आता असं म्हणेन की महेश सारंग यांनी इतकेच न थांबता पुढची पायरी गाठली पाहिजे आणि माझ्या आणि माझ्या गावाकडून त्यांना पायरी गाठण्यासाठी आमच्या पूर्णपणे शुभेच्छा आहेत. मी तर त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं परमेश्वराच्याकडे एवढीच प्रार्थना करेन की त्यांना पुढची वाटचाल नक्कीच मिळेल. एवढं मी बोलून माझे मी 2 शब्द थांबवतो. आज महेशजींचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने तुम्ही सर्वजण महेश ते मी इथं जमलेला आहात आणि सन्माननीय व्यासपीठ, मी सर्वांचं नाव घेत नाही, वेळ झालेला आहे. आज दसरा आहे आणि दसऱ्याच्याही दिवशी तुम्ही महेशजींच्या प्रेमापोटी इथं आल्यात, त्यांना आशीर्वाद द्यायला आल्यात, त्यातूनच त्यांची प्रियता कळते. जवळजवळ 2012 मध्ये मी पंचायत समिती आणि महेश यांची आमची ओळख झाली. मी तेव्हा नौकी होती आणि तरी पण आम्हाला खरोखरच ते माझ्यापेक्षा वयाने लहान असले तरी एका मोठ्या भावाप्रमाणे ते सदैव माझ्या पाठीशी राहिले. कुठचाही राजकीय प्रसंग असो, काय असो, तुम्ही घाबरता कशाला, मी आहे ना सोबत, असं म्हणजे एक धीराचा आधार म्हणून महेशजींचा ओळखलं जातं. आज सरपंच, उपसरपंच, उपसभापती, पंचायत समिती, तसंच जिल्हा बँकचं आज संचालक पद आहे. जिल्हा भाजपा सरचिटणीस म्हणून त्यांची वर्णी लागलेली आहे आणि असा हा त्यांचा चढता आलेख आज तुम्ही बघताय. त्यांच्या भावी वाटचालीला मी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं सामाजिक राजकीय वाटचाल यशस्वी हो एवढे मी श्री देवीचरणी प्रार्थना करते. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, तुम्हाही सर्वांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे असे मी श्री देवीचरणी प्रार्थना करते. तुम्हाला दसऱ्याच्या सर्वांना सोनेरी शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. चंदनधुरी आणि त्याने राजकारणाचं चंदनधुरीने सांगितलंय. शिवसेनेमध्ये असताना चंदनधुरी पाठीमागे आणि महेश पुढे असे मोटरसायकल घेऊन एक कायनेटिक सिल्वर कलरची होती त्यांची, कायनेटिकने मोटरसायकल काढली होती चॅलेंजर. तर ती गाडी घेऊन हे सावंतवाडीत यायचे. शाखेत आम्ही सगळेजण बसलेले असायचो, ठराविकच माणसं यायचो. अरुण चव्हाण आमचे नेतृत्व करायचे. म्हणजे त्या दिवसाचे दिवस आठवतात.
त्यामुळे फार कमी वेळ आहे, वेळ उरणार नाही. पण हे जपत असताना नंतर पक्ष परिवर्तन झालं, त्यानंतर आणखी काय खूप प्रसंग आले. दुर्दैवाने आमच्या नाना सुर्लेकरचं यांची कैलासवासी नाना सुर्लेकर यांची पोटनिवडणूक आम्ही लढवली. त्या पोटनिवडणुकीत आम्ही एवढं काम केलं की बहुमताने नाना सुर्लेकर न येणारी सीट निवडून आली. आणि त्यानंतर एक दुर्दैवी आमच्या जीवनात घटना घडली. ती घटना कधी विसरू शकत नाही. आजही त्या घटनेनंतर शहर येतात अंगावर. नाना गेला, आम्ही दोघेही त्या ऍक्सिडेंट मधून वाचलो, परंतु खूप काहीतरी जीवनात शिकलो. त्या सगळ्या घटनेतून, या सगळ्या घटनेतून खूप काही शिकलो. हे शिकत असताना महेशची दोस्ती म्हणजे काय असतं ते महेशने दाखवून दिलं. त्यानंतर मी एक दिवशी आजारी होतो, एका वर्षी, की भरपूर त्रास होत होता पायाला. पाय माझा पूर्णतः आता पाय कट करायची वेळ येते का असा प्रसंग होता. महेश सारंग आपली छोटीशी गाडी होती, गाडी होती, ती गाडी 4 व्हीलर गाडी घेऊन आला. घरातला मला उतरला पण नाही, सांगितलं उठ आणि गाडीत बस. आणि त्याने आकेरकर हॉस्पिटलमध्ये नेऊन ऍडमिट केलं. तिथे मला त्याने माझी काळजी घेतली व्यवस्थित, त्यातून मी बरा झालो. हे जे काही दोस्तीचे प्रकार, दोस्ती कशी असते ती महेश सारंगाने निभावली. जोरदार टाळ्या दोस्तीसाठी झाली पाहिजे. कारण असे खूप प्रसंग आले. त्यानंतर राजकीय मतभेद झाले. राजकीय मतभेदात महेश एकीकडे, आम्ही एकीकडे. पण रेस्ट हाऊस आम्ही सोडलं नव्हतं. मी रेस्ट हाऊसवर, मला तत्कालीन आमचं नेतृत्व सांगायचं काय, तू रेस्ट हाऊसवर जाऊन जास्त बसतोस, त्याच्यामुळे तू मी जे सांगत होते ते आता दादांबरोबर नाही आहे, कन्नी दादांबरोबर आहे. अभिनवानं सांगतो की त्यांनी दोस्ती तोडायला सांगत होते, पण आम्ही दोस्ती तोडली नाही. राजकारण हे राजकारणाच्या जागेवर आणि दोस्तीच्या जागेवर. आजही परवाचा प्रसंग, संजू आणि महेश, माझ्यावर एक अॅट्रॉसिटीचा प्रसंग आला होता. 3 वाजेपर्यंत महेश सारंग पोलीस स्टेशनला बसून होते. आता कोणतरी म्हणतोय नॉट रिचेबल संध्याकाळी. असा नेता पाहिजे, असा दोस्त पाहिजे. पहाटे 3 वाजेपर्यंत माणूस माझ्यासाठी थांबला तिथे, आणि त्यातूनही मला सुखरूप बाहेर काढलं. संजूभाई पण होते. तर अशी दोस्ती निभावली तर राजकारण हे राजकारणाच्या बाजूवर असले. भविष्यात खूप घटना घडतील. वादळ सुरू झाली. मी आता दळवी साहेबांबरोबर बोललो, ही वादळ येत राहतील, जात राहतील. वादळात टिकून राहायचं, कुठे राहायचं, काय राहायचं हे आपल्यावर आहे. पण दोस्ती कुठे जाता कामा नये, आणि ही दोस्ती अविरत अशी टिकेल याची मला खात्री आहे. मी महेशजींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते धन्यवाद मानतोय. आज साईबाबांचा उत्सव आणि स्वामी समर्थांची आठवण, त्याच आठवणीमध्ये आज आमच्या लाडक्या महेशचा वाढदिवस. अगदी सगळं बुद्ध शर्करा योग या ठिकाणी जुळून आलेला आहे. महेश तुला 43व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष, आमचे मित्र मनीषजी, संजूबाई, महिला जिल्हाध्यक्षा श्वेताताई आणि सन्माननीय व्यासपीठ. म्हणजे माणसाच्या जवळ आल्याशिवाय माणूस कळत नाही, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचा महेश आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. आमची भारतीय जनता पार्टीची संपूर्ण तालुक्यामध्ये फक्त एकच ग्रामपंचायत होती, बांदा. ती त्याच ग्रामपंचायतीमध्ये आम्ही पंचायत समिती जिंकायचो आणि त्याच ग्रामपंचायतीच्या जोरावरती आम्ही जिल्हा परिषद पण जिंकायचो. पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीची फक्त एकच सदस्य आमची श्वेताताई. आम्हाला भीती वाटायची, हा महेश आम्हाला काय त्रास म्हणजे जिवंत ठेवणार आहे की नाही, उपसभापती होता, आमची कामं होणार आहेत की नाही. म्हणजे ही एक म्हणजे याची भीती होती की महेशच्या कामाचा जो म्हणजे ऐकलेलं तेव्हा होतं किंवा बघितलेलं होतं की महेश मैत्रीसाठी कुठपर्यंतही जाईल. पण आम्ही मित्र नव्हतो ना त्यावेळी, आम्ही समोर होतो. त्याच्यामुळे काय होईल काय नाही होईल माहीत नाही, पण तरी सुद्धा महेशने त्यावेळी सातत्याने आम्हाला सहकार्य केलं. अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये कारकीर्द पूर्ण झाली. आणि एक दिवस बांदा ग्रामपंचायत सोडून पक्ष तालुक्यामध्ये नेण्याची वेळ आली आणि ती नेत असताना काही हिरे आपल्याला पाहिजे होते. म्हणजे भारतीय जनता पार्टीला काही हिरे पाहिजे होते. ते हिरे शोधता सन्माननीय आमचे आजचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या माध्यमातून आम्हाला हा
एवढा तरी मोठा हिरा मिळाला, ज्याने खरोखरच कमळ निशाणी फक्त बांधा गावापुरती मर्यादित होती. फक्त कमळ निशाणी आम्ही बांधा गावामध्ये त्यावेळी आमचे सुद्धा काही लिमिटेशन होते. सत्ता असताना आमच्याकडे नव्हती, भारतीय जनता पार्टीकडे नव्हती, पण तरी पण आम्ही एक बाजू टिकवून ठेवून होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये महेश, आमचा मनोज, या सगळेजण या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आणि महेशच्या माध्यमातून महेश तालुकाध्यक्ष झाला. आणि महेशच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण आमची जी कमळ निशाणी आहे, आमची भारतीय जनता पार्टी आहे, ही आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये नेऊन पोहोचवली. आणि त्यावेळी आम्ही 19 ग्रामपंचायती जवळजवळ या जिंकल्या होत्या. महेशच्या त्या प्रतिनिधी महेशने त्याचं लीड केलं होतं आणि 19 ग्रामपंचायती आम्ही जिंकल्या होत्या. प्रचंड कामाचं म्हणजे काम कसं करावं, पूर्ण वेळ काम कसं करावं, झोपून कसं द्यावं, एखादी गोष्ट पूर्ण होण्यासाठी जे जे काही प्रयत्न करायचे आहेत ते कसे प्रयत्न करायचे आणि ते कसं यशस्वी करायचं, हे आम्हाला म्हणजे खरोखर एक महेशची चांगली बाजू आहे. संघटन कौशल्य, प्रचंड संघटन कौशल्य आहे. माणसं जोडण्याची प्रचंड मोठी ताकद आहे. जिल्हा बँकेची निवडणूक असू दे किंवा इतरही निवडणुका असू दे, सर्व निवडणुकांमध्ये प्रॉपर प्लॅनिंग करून कसं यश आपल्याला मिळता येईल याचं एक प्रॉपर नियोजन करून ते जे कौशल्य असतं ते महेशकडे आहे. येणारा काळ हा महेशसाठी सुवर्णमय काळ आहे. म्हणजे सगळ्यांसाठी आहे, म्हणजे महेशसाठी सगळ्यांसाठी सुवर्णमय काळ आहे. त्यामुळे कुठेही आजूबाजूला न बघता, कुठल्याही गोष्टीचा न विचार करता, जे प्रयत्न आता सातत्याने चालू आहेत तेच प्रयत्न सातत्याने असेच ठेवून आपल्याला आपला पुढचा एम गाठायचा आहे. महेश, तुला, तुझ्या संपूर्ण कुटुंबाला माझ्या कुटुंबाकडून खूप खूप अशा शुभेच्छा. देव बांधेश्वर भूमिका आणि समस्त ग्रामदेवता तुला उदंड असे यश देव, ही त्या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आमचे मित्र सन्माननीय महेश सारंग यांचा 45वा वाढदिवसानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले 43वा वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले ते जिल्हा बँकेचे चेअरमन सन्माननीय अनिल दळवी, बरंच मोठं व्यासपीठ आहे, सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले महेश सारंग आहेत, सर्व मित्र म्हणण्यापेक्षा मी सर्व एक संपत्ती म्हणेन महेशची. आणि या ठिकाणी असे मित्र, त्याचप्रमाणे पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनी मित्र कसा असावा असे प्रत्येकजण सांगताय. मला 2 वर्षापासूनच माहीत आहे तर मित्र कसा आहे की महेश सारंगांचा मित्र जर एखाद्याने मिळवला तर मला वाटतं राजकारण म्हणा, समाजकार्यात म्हणा किंवा संकट काळी सुद्धा आपल्याला सर्वांना सहकार्य जे मिळेल अशा प्रकारचा मित्र म्हणजे महेश सारंग. मी आजपर्यंत बरेच वेळा महेशला ओळखत होतो, परंतु ज्यावेळी मी बीजेपीमध्ये आलो, भारतीय जनता पक्षामध्ये, तेव्हा महेश सारंग यांच्याशी माझी जास्त दोस्ती झाली आणि प्रत्येक त्याच्यावर जबाबदारी जी दिली पक्षाने ती जबाबदारी पार पाडण्यासाठी महेश सारंग आम्हाला झोपेतून सुद्धा उठवत आहे आणि जी कामं पक्षाची करायची आहे ती करून घेतो. अशा प्रकारचं काम करण्याची सुद्धा धडाडी. मी याच्यापूर्वी जिल्हा परिषदेमध्ये सभापती होतो, परंतु महेश सारंग या ठिकाणी पंचायत समितीमध्ये त्याच वेळेला होता, त्या अगोदर होता, की सभापती होता, पण त्या ठिकाणी आपले व्हिडिओ बघून सगळे ते त्याला भिडून होते की कसं काम प्रशासनाकडून कसं काम करून घ्यायचं हे आपल्या महेश सारंगकडून शिकावं. अशा या महेश सारंगची आज दसऱ्या दिवशी आज वाढदिवस आहे. हा खरोखर भाग्यवान आहे. मी सांगू इच्छितो की पुढील काळ हा महेशसाठी असे चांगला आहे, कारण या ठिकाणी आता तो नवीन जिल्हा परिषद म्हणा किंवा इतर जिल्हा परिषद मध्ये त्याला येण्याची फार इच्छा आहे. मी म्हणेन जिल्हा परिषद अध्यक्ष पदापर्यंत त्याची वर्णी लागावी, कारण त्याचं काम हे पक्षाच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. वरिष्ठांना सुद्धा जरी मी त्या ठिकाणी सुद्धा गेलो असलो तर मी सांगेन की महेश सारंगला अध्यक्षपद द्या. त्यामुळे महेश सारंग सारखा अतिशय धडाडीचा कार्यकर्ता आणि त्याचा आज वाढदिवस आहे, तेव्हा माझ्या मित्रपरिवाराकडून, माझ्या कुटुंबाकडून महेश सारंग यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी माझ्या कुलदेवतेकडे प्रार्थना करतो की महेश सारंगला पुढचं आयुष्य अतिशय चांगल्या प्रकारचं, चांगलं भरभराटीत जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक आणि आमचे मित्र माननीय महेशजी सारंग यांचा आज वाढदिवस, 43वा वाढदिवस आणि त्या निमित्तानं उपस्थित असणारे जिल्हा बँकेचे
अध्यक्ष आमचे मित्र मनीषजी दळवी साहेब, सावंतवाडी नगरपालिकेचे माझे नगराध्यक्ष संजू परब साहेब, श्वेताताई, उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर, आपण सर्व महेश सारंग यांचे मित्रपरिवार आणि महेश सारंग प्रेमी बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्र, खरं तर महेश हा दुसऱ्या वाढदिवसाला येण्याचं मला भाग्य मिळालं, कारण मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी मी इथे आलो होतो. महेश हा कुशल संघटक आहे खऱ्या अर्थाने. बघितलं महेशची ओळख, महेश भारतीय जनता पार्टीत आल्यानंतर आमची आणि महेशची ओळख झाली, परंतु महेश सारखा संघटक भारतीय जनता पार्टीला सावंतवाडी तालुक्यात हवा होता आणि तो निश्चितपणाने मिळाला असं म्हणेन. आज सावंतवाडी तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कानाकोपऱ्यात दिसते आहे, त्याचं श्रेय बऱ्याचशा अंशी महेश सारंगला द्यावं लागेल. इव्हन सावंतवाडी तालुक्यात नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्येक गावागावामध्ये बूथ रचना करण्याचं काम सुद्धा महेशने केलं. पूर्ण वेळ, इतका वेळ देऊन पक्षासाठी काम करणं ही सारी सोपी गोष्ट नाही. आणि करत असताना आपली शरीरयष्टी, आपलं आरोग्य याची जरा सुद्धा तमा न बाळगता रात्री उशिरापर्यंत गावागावात जाणं, म्हणजे अगदी दोडामार्गमध्ये आम्ही त्यांना रात्री 11-12 वाजेपर्यंत सुद्धा बघितलेलं आहे. मी एवढं प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता तुम्हाला नेता म्हणून भेटला या मतदारसंघाला, ही खरंच तुम्ही भाग्यवान आहात. मला माहिती आहे की माननीय राणे साहेबांच्या कृपेनं आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या कृपेनं मला जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष होता आलं मागच्या निवडणुकीत, म्हणजे खालच्या ह्याच्यात. त्यावेळी मी बघितलं महेश एक दिवस माझ्याकडे आला होता आणि मला म्हणाला, साहेब आमची निवडणूक आहे ग्रामपंचायतीची आणि आम्हाला काहीतरी मदत पाहिजे. म्हटलं काय पाहिजे तुम्हाला, कारण माझ्याकडे कृषी आणि पशुसंवर्धन खातं होतं. मला म्हणाले आम्हाला थोड्या ताडपत्र्या मिळतील काय, 10-15 मिळाल्या तर, आणि एखाद दुसरं बोकडाचं गट मिळेल का. मी म्हटलं माहिती तुम्हाला किती पाहिजे सांगा, कारण आता आम्ही वाटप झालं होतं. म्हणून तुम्ही दिला तर आम्ही ग्रामपंचायत निश्चितपणाने काढू म्हणाले. आमची प्रतिष्ठेची ग्रामपंचायत आहे. मला वाटतं महेशजीने सांगितलं ज्या काय आहे त्या तुम्ही घेऊन जा. 5-50 ताडपत्र्या असतील, बोकडाचे गट असतील, दुधाळ जनावर असतील, ग्रास कटर असतील, जे काय होतं ते जेवढं मला शक्य होतं तेवढं मी महेशसाठी दिलं खरं अर्थाने. कारण मला माहित होतं ही ग्रामपंचायत किती प्रतिष्ठेची आहे ती. महेशचा प्रतिस्पर्धी असणारा इथला जो उमेदवार होता त्याची सुद्धा मी कट मारले आणि महेशकडे वळवले खऱ्या अर्थाने त्यावेळी. कारण महेशसाठी ही ग्रामपंचायत खूप प्रतिष्ठेची होती आणि ती आली पाहिजे होती. खऱ्या अर्थाने महेशला त्याचा फायदाही झाला आणि महेश ही ग्रामपंचायत जिंकला खऱ्या अर्थाने. महेश सारखा संघटक मिळाला, आम्हाला मित्र मिळाला, हे आम्ही भाग्य आमचं समजतो. महेशला शुभेच्छा देत असताना त्यांची इच्छा आहे की जिल्हा परिषदमध्ये जायची. निश्चितपणाने महेशजी तुम्ही जिल्हा परिषदेत या एवढी आम्हाला आशा आहे. तुम्हाला जर सावंतवाडी तालुक्यात जर उमेदवारी मिळत नसतील तर निश्चितपणे मी सांगेन दोडामार्गमध्ये सुद्धा आम्ही निवडून आणायची आमची ताकद तुम्हाला आहे. कारण असा संघटक, असा कार्यकर्त्यांसाठी वेळ देणारा आणि जिल्हा परिषद प्रशासन ज्याला समजतं असा कार्यकर्ता जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे. मी याहीपूर्वी मागच्या निवेदनात सांगितलं होतं की महेशजी जर मला जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळालं तर त्या जागी तुम्हाला मिळतं, मी तुम्हाला सुद्धा देण्यासाठी तयार आहे म्हणून त्यावेळी मी सांगितलं होतं. आणि आजही मी सांगतो की राणे साहेबांच्या कृपेने मी सगळ्या पदावर बसलोय. जिल्हा परिषदच्या अध्यक्ष पदावर का 22 दिवस नवीन आपण बसलोय, ही राणे साहेबांची कृपा आहे, लक्षात घ्या, आणि रवींद्र चव्हाण साहेबांची. त्यामुळे निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये महेशसाठी जिल्हा परिषदमध्ये जाण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आणि या 43व्या वाढदिवसाच्या निमित्तानं महेशला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांना पुढचं आयुष्य भरभराटीचं आणि अगदी राजकीय दृष्ट्या चांगलं जावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्व आयोजकांचे मी आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. माझे मित्र महेशजी सारंग यांना मी वाढदिवसाच्या लागण्यास शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील उपस्थित सन्माननीय मनीषजी दळवी साहेब, सन्माननीय श्वेता कोरगावकर मॅडम, सन्माननीय नारखणे साहेब, भापसेकर साहेब, कापसे साहेब, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, आज खरोखरच एक चांगला दिवस आहे. दसरा आहे, महेश सारंग यांचा वाढदिवस आहे आणि या चांगल्या दिवशी तुम्ही इथं सर्व जमला आणि सर्वच जण आनंद व्यक्त करताय की महेशच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देत. म्हणून तुमचं मी सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. महेश सारंग आणि संजू परब हे 2 भिन्न भिन्न प्रवाह. तो वेगळ्या पक्ष भाजपमधनं काम करत होता आणि मी काँग्रेसमधनं काम करत होतो.
तो भाजपसाठी लढत होता, मी काँग्रेससाठी लढत होतो. जरी वेगवेगळे लढत असलो तरी आम्ही कधी एकमेकांवर प्रेसमधनं किंवा कुठनंही एकमेकांवर कधी टीका केली नाही. तो आपलं काम करत होता, मी माझं काम करत होते. कालांतराने राणेसाहेब जेव्हा भाजपमध्ये आले तेव्हा मी दोघेजण एकत्र काम केलं. त्याच्यानंतर त्याच्या ग्रामपंचायती आत्ता झाल्या तेव्हा आम्ही दोघांनी एकत्र काम घेतलं. ग्रामपंचायती वाटून घेतल्या. महेश सारंगने कुठच्या ग्रामपंचायती बघायच्या, संजू परबने कुठच्या ग्रामपंचायती बघायच्या आणि चांगल्या प्रकारे आम्ही या ग्रामपंचायती तालुक्यात यश मिळवलं. यशामागे कारण म्हणजे मेहनत असते. आणि महेश सारंगने सुद्धा काही माडकोळ सारख्या कठीण ग्रामपंचायती सुद्धा आपल्या नेतृत्वामुळे त्या निवडून आणल्या. सर्वजण सांगतायत की महेश सारंग यांना जिल्हा परिषद लढवली पाहिजे. मी त्यांना जवळजवळ 2 महिन्यापूर्वी माझ्या घरी बोलवलं फोन करून. म्हटलं महेश कुठे आहेस तू? तो मला बोलला इथं एसटी स्टँडच्या बाजूला आहे. तू म्हटलं माझ्या घरी. मी कुठची झेडपीटी इथं बोलणार नाही कारण सगळे जिथं आहेत. झेडपीतली त्या काही माणसं माझ्या घरी बसली होती. एक 1.5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, कुठच्या वर्षापूर्वीची गोष्ट नाही. महेश तू या जिल्हा परिषद मधनं तू लढ. तेव्हा त्याने असं उत्तर दिलं की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतात, त्याच्यामुळे मी त्यांच्यामध्ये जाऊन तिकीट मागणार नाही. त्यांचं कुठल्याही प्रकारचं मी मन दुखवणार नाही. म्हणजे नेता कसा असा तो महेश सारखा असावा. आता दुसऱ्याने पटकन म्हटलं असतं ठीक आहे तू बघतोस तर आपण काहीतरी करूया दोघांनी, पण तसं त्याने म्हटलं तिकडे झेडपीला उभे राहणारे आहेत कार्यकर्ते आहेत, मग त्यांना जाऊ दे. म्हणजे असं या ठिकाणी म्हणेल की मोठ्या मनाचा कार्यकर्ता कसा असावा तर तो महेश सारखा असावा असं या ठिकाणी मी नमूद करतो. आज त्याचा 43वा वाढदिवस आहे. मी पाटेकरांची अशी प्रार्थना करेन की याच ठिकाणी त्याचा 100वा वाढदिवस साजरा व्हावा अशी मी पाटेकरांनी प्रार्थना करतो. पाटेकर त्याला उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य, त्याला धनसंपत्ती देव आणि त्याला परमेश्वराने सुखी ठेवू असे त्याच्या वाढदिवसाच्या मी पाटेकराकडे मागणी करतो. परत त्याला एकदा वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजच्या महेशभाई सारंग यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. प्रथम या गावची ग्रामदेवता आणि साईबाबा यांना मी वंदन करतो. सन्मानाने व्यासपीठ, या व्यासपीठालाही वंदन करतो आणि आपण सर्वांनाही वंदन करतो. या व्यासपीठावर विराजमान झालेले आमचे आजचे सत्कार मूर्ती ज्यांचा वाढदिवस आपण गौरवपणे साजरा करतोय त्या महेशभाई सारंग, आपल्या इथं उपस्थित असलेले जिल्हा बँकचे आमचे आदरणीय चेअरमन सन्माननीय मनीषजी दळवी साहेब, सन्माननीय आमचे मित्र आणि मार्गदर्शक संजूभाई, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले अजय साहेब, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले दादू कविटकर साहेब, आमच्या जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा श्वेताताई, सन्माननीय राजू राहुल साहेब, सर्वच सन्माननीय आदरणीय व्यासपीठ आणि आपण सर्व ज्यांच्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात ते आपण सर्व सन्माननीय आहोत. महेशभाईंचा आणि आम्ही संजूभाईंनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही काँग्रेसमध्ये आणि महेशभाई भाजपमध्ये होते आणि महेशभाईंनी भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी भाजपच्या 2 का 3 ग्रामपंचायती आम्ही सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुक्यात होत्या. पण जेव्हा मी तालुकाध्यक्षपद भाजपचं घेतल्यानंतर 25 ते 27 ग्रामपंचायती ताब्यात घेण्याचं कौशल्य त्यांनी दाखवलं. याला म्हणतात संघटक. आणि त्याला सर्वच जुन्या भाजपवाल्यांनी एवढं सहकार्य केलं. संघटन कौशल्य काय असावं हे त्यांना त्यांच्याकडनं शिकावं. आमचं एक महेशभाईंना माहित आहे, बांद्याला गुणा टायर पंक्चरवाल्याला आम्ही सगळेच आमची टीम एकत्र व्हायची आणि 8-8:30 वाजता आमच्या कामाचं सुरुवात करायची. आम्ही काँग्रेसमध्ये असताना, दादा समर्थक असताना आम्ही 8-8:30 वाजता जेव्हा जमायचो तिथं सुरू करायला, किंवा पहिले आम्ही चहा पाणी घ्यायचं, नंतर सुरू करायचं. हे महाशय 7-7:30 वाजता असं निघा घारपी करून आलेले असायचे तिथली बुधरचना किंवा तिथं भेटून. म्हटलं अहो तुम्ही आज संबंध आमचे चांगले होते. म्हटलं तुम्ही एवढ्या लवकर कुठं? मी ते 2 गाव करून आलो. दुसऱ्या वर्षी पाहिलं तर परत हे तांबोळी 2 गाव करून आले. म्हटलं हे आमचं आम्हाला चेंज केलं पाहिजे आता हे. तर आम्ही मग म्हटलं हे जर एवढे 5:30 वाजता उठून जर लागत असतील कामाला, मग आम्ही 8-8:30 वाजता जेव्हा आम्ही फिरू तेव्हा लोक बाहेर गेलेले असतात कामाला. म्हणजे ह्यांच्याकडनं काम करण्याची एक
हे त्याच्यानंतर भाजपमध्ये आम्ही बघितलं, त्यांनी बूथ रचना सिंधुदुर्ग जिल्ह्याची बूथ संघटक म्हणून प्रमुख पद बघितलं. तो निर्णय ज्या ज्या जबाबदाऱ्या पक्षानं त्यांच्याकडे दिल्या त्यांनी ती 100% यशस्वी केल्या. असा यशस्वीरित्या कुठलीही गोष्ट हातात घेतल्यानंतर पूर्ण करणारा एक नेता आहे, कार्यकर्ता आहे. मी जास्त काय म्हणणार नाही, त्यांच्या मनात ज्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील, मग जिल्हा परिषद असेल आणि काय असेल वरचं असेल, ज्या ज्या त्यांच्या काही इच्छा असतील त्या आमच्या कुलदेवतेनं आणि बांधेच्या पांडेश्वर भूमिकाने साईबाबाने त्या पूर्ण कराव्यात. आणि वयानं मी त्यांच्यापेक्षा 15 ते 16 वर्षांनी मोठा असल्याने मला आशीर्वाद देण्याचा त्यांचा हक्क आहे. मी माझ्याकडनं माझ्या कुटुंबियाने सर्वांच्या वतीने त्यांना आशीर्वाद देतो आणि त्यांची भरभराट हो, त्यांच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभेच्छांना उत्तर देताना महेश सारंग यांनी सर्वांचे आभार मानले. आज माझ्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी आणि माझे जिल्हा बँकेचे अध्यक्ष सामान्य अनिल जवळी साहेब, आपल्या सावंतवाडी नगरीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, आपल्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा लताताई, आपले मंदारबाई, आपले नाडकर्णी साहेब, राजन मापशेकर, प्रमोदभाई पेडणेकर सर, आपले मंडल अध्यक्ष दोडामार्गचे सुधीर दळवी, महेश दुसरे मंडल अध्यक्ष आणि चिटणीस आपले महेश धुरी आणि उपस्थित तुम्ही सर्व माझे मित्र, आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज तुम्ही सर्वजण मला आशीर्वाद आणि मला चांगलं म्हणजे पुढची वाटचालीत मला शुभेच्छा देण्यासाठी आलात, त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त मानतो. भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवास सुरू झाला तो तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या कोलवा जिल्हा परिषदेचे सर्व लोक आपण इकडे बरेचसे आहात तिकडे. तर आपले सामान्य चव्हाण साहेबांच्या माध्यमातून सुरू झाला. नंतर आपला प्रवास सुरू असताना आपल्याला अनेक निवडणुकांना आम्ही सामोरे गेलो आणि आपल्या जिल्हा परिषद निवडणूक आपली झाली. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काही आपला पक्ष पण आपला नौका होता आणि त्या नौका पक्ष असताना पण आपल्या भारतीय जनता पार्टीला तिकडे सुंदर म्हणजे चांगल्यापैकी मतदान मिळालं. ते मतदान मला जिंकणं इतकं पुरेसं नाही होतं. नंतर आपल्या पक्षाने चांगल्या पद्धतीने मला संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिली. पूर्वी आमचं काय होतं की आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून म्हणजे 2005 पासून मी सरपंच असल्यापासून ह्या संपूर्ण गावापासून ते उपसभापती 2 वेळा असा माझा तो राजकीय प्रवास चालू होता. त्यामुळे लोकप्रतिनिधी ह्या विषयात आम्हाला रुची होती. आणि काय होतं, आता एक मित्र आहे, आता ते आले नाहीत सध्या, कामानिमित्त बाहेर असतील, ते म्हणायचे तुम्ही संघटनेमध्ये काम करणार केव्हा. मग आता आपल्याला ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्यावेळी संघटनेचं ते मंडळ तालुका अध्यक्षपद सावंतवाडीचं मिळाल्यानंतर जी आम्ही भारतीय जनता पार्टी रचना किंवा भारतीय जनता पार्टीची जी आपण बांधणी सुरू केली, ही बांधणी अतिशय चांगली बांधणी झाली. आणि मला जवळपास संपूर्ण ह्या 63 गावं आपली आहेत ह्या तालुक्यामध्ये, तर चांगल्यापैकी मी भारतीय जनता पार्टी पोचवण्यासाठी चांगलं मला यश मिळाले. आज आपण एका राष्ट्रीय पक्षामध्ये आपण काम करतो. त्या पक्षाचे सन्मान्य आपले पंतप्रधान मोदी साहेब देशाचे नेतृत्व करतात आहे आणि आपले राज्यामध्ये पण आपलं शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि असे युतीचे आपले सरकार आहे आणि त्यांचं नेतृत्व आपलं फडणवीस साहेब करतात आहे. आपल्या जिल्ह्याचे नेतृत्व आपल्या पालकमंत्री चव्हाण साहेब करतात आहेत. आणि आपल्या देशात जे मुख्य आपले जे मंत्रीपद आहे ते सामान्य आपल्या राणेसाहेबांकडे आहे. राणेसाहेबांकडे जे आज मुख्यमंत्री जे पद आहे त्या पदाच्या माध्यमातून आम्ही अनेक जे आता गोरगरीब जे आपले खालीपर्यंत जे आज मतदार आहेत त्यांना आज विश्वकर्मासारख्या वेगवेगळ्या योजना आपल्या आणलेल्या आहेत साहेबांनी आणि त्यांच्या माध्यमातून आपण विकास काम करत असतो. आपण हे विकास काम करत असताना भारतीय जनता पार्टी खालीपर्यंत बूथपर्यंत कशी पोचवावी ह्यासाठी पण पक्ष संघटनेमध्ये आपण सर्वजण तुम्ही एक चांगल्या पद्धतीने काम करत असतो. मी सर्वांना विनंती करतो, आज सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, सर्वांनी मला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं आणि वेगवेगळ्या पदावर जावं अशी शुभेच्छा दिलेल्या आहेत. परंतु मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो
मी आज भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. आज भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता असतो किंवा भारतीय जनता पार्टीचा जो बूथ अध्यक्ष असतो, भारतीय जनता पार्टीचा आपला शक्ती केंद्र प्रमुख असतो, भारतीय जनता पार्टीचा जो जिल्हा अध्यक्ष असतात, हा भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणचा चेहरा आहे. आज आपण हे पार्टी आज चालवत असताना आज आपण सगळे आता पक्ष आपण पाहिले असतील. माझे पण प्रवास शिवसेनेपासून काँग्रेसपासून ते आपल्या भाजपपर्यंत सुरू झाला आहे. पण ही पार्टी अशी आहे, भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आणि हा कार्यकर्त्यांची पार्टी असल्यामुळे आपण सगळे लोक ह्या पार्टीवर चांगल्या पद्धतीने विश्वास आणि चांगल्या पद्धतीने आपण भविष्यात भारतीय जनता पार्टीकडे आणि अनेक लोक आपण ह्यामध्ये जोडली पाहिजे. कारण आज माझा जो राजकीय प्रवास आहे, हा प्रवास जवळपास आपण 22 वर्ष आपण करतो मी. 22 वर्ष करत असताना मी सरपंच पद सगळं असतं. आज माझं लग्न जाऊन जवळपास 16 वर्ष झाली मला. 16 वर्षामध्ये तुम्ही सगळेजण जवळपास आता म्हणजे लग्न झालेलेच आहे, विवाहित. माझं मी काम करत असताना मी 16 वर्षामध्ये मी बायको म्हणा किंवा मुलं म्हणा यांच्याबरोबर मी जवळपास संजूबाई मी 2 वेळा फक्त, एकदा लग्न झाल्यानंतर मी शिर्डीला गेलो, नंतर मी मुलांसहित आपले अष्टविनायक दर्शन केलं. बाकी मी सगळा वेळ माझा हा कुठलाही म्हणजे भारतीय जनता पार्टी असो किंवा आपण ज्यावेळी काँग्रेसमध्ये होतो त्यामुळे मी पक्षासाठी आणि त्या संघटनेसाठी आणि लोकांसाठी मी दिलेलं आहे. आणि आज हा प्रवास करत असताना मला संपूर्ण माझ्या कुटुंबाने पण चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. माझ्यावर अनेक राजकीय प्रसंग आले, अनेक मला सगळ्या विषयात सामोरं मी गेलो. पण आज जात असताना आज तुमच्यासारखे सर्व मित्र म्हणा किंवा आमचे सगळे सहकार्याने मला साथ दिली आणि चांगल्या पद्धतीने मी आज भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा कुठल्या तरी एका पार्टीमध्ये चांगल्या पद्धतीने मी काम करत आहे. हे काम करत असताना आपण असंच मला तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळो आणि तुम्ही सगळ्यांनी महेश सारंग किंवा कुठल्याही हे विषय नको जाऊ. आज आपली पार्टी जर पक्ष आपण चांगल्या पद्धतीने जर जोडला तर आपण चांगल्या पद्धतीने आपण विकास काम करू शकतो. कारण ज्याचा पक्ष चांगला असेल, मजबूत असेल. आज बघा, भारतीय जनता पार्टी हा देशातला 1 नंबर पक्ष आहे. ह्या पक्षाच्या पाठीमागे तुम्ही राहा आणि आपण आपल्यातले पहिले मतभेद आपण दूर केले पाहिजे. कारण आमचे बघा, आज आपण सावंतवाडी तालुक्यात मी भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत होतो. संजू परबने सांगितलं की आम्ही ते काँग्रेसमध्ये काम करत होतो. पण आमच्यात तो राजकीय दुरावा होता. तो राजकीय दुरावा अनेक वर्ष चालू होता आणि अनेक वर्ष काही लोक मजा पण घेत होते आणि आता ते काही मजा आपल्याला जरा उघड होत आहे. त्यामुळे असं कोणतरी एक मध्ये माणूस लागतो. ते आपले आदरणीय आमचे दळवी साहेबांनी हे चांगली भूमिका ह्या मधल्या काळामध्ये घेतली आणि आम्हाला दोघांना एका व्यासपीठावर आज आणलेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपल्या जिल्ह्याचे नेतृत्व आपले चव्हाणसाहेब पालकमंत्री म्हणून करतात. दुसरे आपले केंद्राचे म्हणजे आपल्या देशाचे नेतृत्व आपले राणेसाहेब करतात आहे. मी तुम्हाला सांगतो, हे दोन्ही व्यक्ती आमच्याकडे एवढे जे आपल्याला विकास देणारे आहेत की आपण हवं ते आपल्या गावात म्हणा, ह्या तालुक्यात म्हणा किंवा ह्या विधानसभेत म्हणा किंवा संपूर्ण आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे विकास, हा विकास भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून आपण करू शकतो. आता मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या लोकसभामध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण भारतीय जनता पार्टी ह्या निशाणीवर आपण लढणार आहोत. आज आपले प्रदेश अध्यक्षांचा आमचा दौरा झाला. या दौऱ्यामध्ये आपल्या नेत्यांनी तिन्ही विधानसभा आपली मागलेली आहे. पण मी आज संजूभाई तुम्हाला सांगतो की आम्ही हा विधानसभा मतदारसंघ भविष्यात भारतीय जनता पार्टी आणि कमळ निशाणीवरच लढणार आहोत. आणि नक्कीच त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आतापासून आपला हक्काचा आमदार किंवा हक्काचा खासदार निवडण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आज बूथपर्यंत तयारी करा. अनेक विकास कामे आलेली आहेत. ती भूमिपूजन, त्याची सगळी कामं हे लवकरात लवकर पूर्ण होतील आणि कामं होतील तुमची सगळ्यांची. आज सगळ्यांना मी सगळेजण आज तुम्ही उपस्थित राहिला आणि मला जो आशीर्वाद तुम्ही आज दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी व युवराज लखमराजे सावंत भोसले यांनी मनोगत व्यक्त करताना महेश सारंग यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. एका
सहकार्याचा वाढदिवस साजरा करत असताना आपल्या सगळ्यांना काही छोट्या आठवणी, मला जाणीव आहे की उशीर झालेला आहे, परंतु काही आठवणी सांगितल्या पाहिजे. जिल्हा बँकेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीच्या वेळी काही मतदारसंघ आम्ही जवळपास 1 वर्षापासून त्या सगळ्या गोष्टींवर विचार करत होतो की कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार द्यावा. आणि तो उमेदवार देत असताना ज्यावेळी महेशने ज्या मतदारसंघामध्ये, दुग्ध मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली, आमच्या दृष्टीने तो सगळ्यात कठीण असा मतदारसंघ होता. आणि त्या मतदारसंघामध्ये महेशने स्वतःहून सांगितलं की मला दिलात तर तुम्ही हा मतदारसंघ द्या. आणि मला आठवतंय की आम्ही कणकवलीत बसलो होतो आणि त्यावेळी आदरणीय नितेशजी राणे यांनी विचारलं की महेश, तुम्ही हा मतदारसंघ निवडताय, पण तुम्हाला जाणीव आहे का की ह्या मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये मतदार आहेत, त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपली भूमिका सांगितली पाहिजे, आणि या मतदारसंघामध्ये तुमचा तेवढा टच नाहीये. असं असताना तुम्ही ही निवडणूक या मतदारसंघातून लढवताय, त्याच्यापेक्षा आपण तुम्ही दुसरा मतदारसंघ का निवडत नाही. त्यावेळेच महेशचं जे उत्तर होतं की साहेब, तुम्ही कठीण जो मतदारसंघ असेल तोच मला द्या, तो पक्षाला मिळवून देण्याची जबाबदारी माझी असेल, आणि जिथे तुम्हाला चांगले मतदारसंघ असतील तिथे पक्षातल्या दुसऱ्या कार्यकर्त्याला संधी द्या, जेणेकरून आपल्या पक्षाची त्या ठिकाणी सत्ता येईल. आणि खऱ्या अर्थाने निवडणुकीची सगळी प्रक्रिया आपण जिल्हावासियांनी बघितली आणि त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने त्या मतदारसंघामध्ये महेशने विजय मिळवला. जसं प्रमोदभाई बोलले की वस्तुस्थिती आहे की त्या मतदारसंघातल्या मतदारांकडे पहाटे पहाटे सुद्धा पोहोचायची भूमिका महेशने घेतली. त्या मतदारांना आपली भूमिका समजावून सांगितली आणि खऱ्या अर्थाने अनोळखी असणारा मतदारसंघ त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने जिंकला. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी 5-7 वर्षापूर्वी त्यांचा पराभव झाला, त्यावेळी कार्यकर्ता काय असतो आणि आपली समाजाशी बांधिलकी, आपली ग्रामीण भागाशी असलेलं नातं ते जोपासण्यासाठी आणि ते टिकून ठेवण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे सातत्याने कार्यरत राहावं लागतं, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे महेश सारंग आहे. आणि म्हणून त्यांनी ग्रामपंचायत असेल, विकास संस्था असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्याच्या माध्यमातून काम करत राहिले. आणि ते काम करत असताना सुद्धा बरेच लोकप्रतिनिधी आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितले किंवा राजकारणामध्ये अनेक वर्षानुवर्ष बघितले. एखादा लोकप्रतिनिधी असा असतो की तो फक्त संघटनेमध्ये काम करतो आणि त्याच्या माध्यमातून पुढे पुढे जात असतो. काही लोकप्रतिनिधी असे असतात की ते फक्त त्या ठिकाणी ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून ते पुढे येत असतात. काही जण सहकाराच्या माध्यमातून पुढे येत असतात. परंतु या तिन्ही विषयांमध्ये सातत्याने सहकार्य करून, त्याच्यामध्ये सक्रिय राजकारण करून, सक्रिय सहभाग घेऊन या सगळ्या परिस्थितीमध्ये काम करणं तेवढं सोपं नसतं. आणि या सगळ्याच माध्यमातून खूप चांगलं काम या ठिकाणी महेश सारंग उभं करतायत. ते करत असताना काही लोक त्यांचा पाय ओढण्याचा प्रयत्न करतात, याची जाणीव पण आम्हाला आहे. आणि म्हणून मी महेशला सांगितलं की महेश, तू ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या संघटना मजबूतीसाठी काम करतोय, त्यावेळी जेव्हा जेव्हा तुला अडचण निर्माण होईल तेव्हा ठामपणे आम्ही तुझ्या पाठीशी राहू. आणि म्हणून मग त्यावेळी मी संजूला सुद्धा मधल्या काळामध्ये समजून सांगितलं की संजू, तुला विधानसभा जिंकायची असेल तर महेश सारखा सहकारी सोबत असला पाहिजे. आम्ही निश्चितपणे आहोत, परंतु महेश सारखा सहकारी तुझ्या बरोबर असला पाहिजे. आणि त्यामुळे जे काही मतभेद असतील छोटे मोठे ते बाजूला कर. आणि त्याप्रमाणे तीच भूमिका त्या ठिकाणी संजूने घेतली आणि त्याचा परिणाम स्वरूप आपण बघतो आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचे खूप चांगले रिझल्ट सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुद्धा त्याला काम करण्याची इच्छा आहे आणि ती इच्छा त्याची निश्चितपणे पूर्ण होईल. मला वाटतं की या ठिकाणी आता म्हापशेकर म्हणाले की दोडामार्ग मध्ये सुद्धा आम्ही संधी देऊ, परंतु म्हापशेकर साहेब त्याची काय आवश्यकता लागणार नाही, कारण या सावंतवाडीतले कुठल्याही मतदारसंघामध्ये तो उभा राहिला तरी निश्चितपणे मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतो. कारण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, या ठिकाणचा मतदार, या सगळ्यांशी त्याचं असलेलं नातं हे इतकं दृढ आहे की त्याला दुसऱ्या कुठल्या तालुक्यामध्ये जायची आवश्यकता लागणार नाही. आणि म्हणून पुढच्या वाढदिवसाच्या पूर्वी
त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व म्हणून महेश सारंग निश्चितपणे दिसतील आणि त्या तशा प्रकारचं नेतृत्वाची संधी त्यांना मिळो अशा प्रकारचे मी मनापासून या ठिकाणी ग्रामदैवत श्रीदेव कलेश्वर सातेरी 12 पंचायतींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी माझ्या जिल्हा बँकेच्या सगळ्याच सहकाऱ्यांच्या वतीने, जिल्हा बँकेच्या सगळ्या कर्मचारी आणि माझ्या सगळ्याच खातेदारांच्या वतीने त्या ठिकाणी मी पुन्हा एकदा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि खास करून राणे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी महेश सारंग यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पहिलं माझी भेट म्हणजे महेश सारंग आणि ते म्हणजे मी म्हणत नाही की चांगली भेट झाली काय ते चुकीची भेट झाली, पण भरपूर जुनी भेट होती आणि राजमातांच्या वतीने आणि त्याच्या वतीने झाली होती. तर कॉलेजच्या दृष्टीने झाली होती, पण मी म्हणतो चुकीचं झालं काय चांगलं झालं, पण नंतर आपण मिळून काम केलं. म्हणजे मला पण इथं पहिल्यांदा बूथच्या प्रमाणे इथं मला इथं नेमलं होतं प्रभारी आणि महेशनी मला भरपूर म्हणजे सल्ला दिलं होतं. आणि इथं पण माझं म्हणजे मी पण राजकारणामध्ये केव्हा आलो म्हणजे 1च वर्ष आलं आणि तेव्हा त्यांनी पण मला भरपूर सल्ला देऊन इथं मदत आणि कसं पद्धतीने काम करायचं, बूथचं काम कसं करायचं आणि कशा पद्धतीने करून घ्यायचं तर त्यांनी मला सांगितलं. तर मी खरं धन्यवाद आहे की इथं त्यांनी मदत केली मला. पण मी त्यांना मनपूर्वक मी परत त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि इथून पुढं काय असेल तर 100% आपलं पाठिंबा असेल. आणि मला माहिती आहे की आपण संघटनावरून काम करता आणि म्हणजे रवीजीने म्हटलं की भरपूर जण पाय ओढतात, ते केव्हा मोठं होतं मनुष्य तेव्हा पाय ओढत जातात, तर तसं तुम्ही घाबरू नका आणि आम्ही तुमच्या पाठिंबाच राहणार. तसंच मी 2 शब्दांमधून परत शुभेच्छा देऊन जय हिंद, जय महाराष्ट्र. विविध सामाजिक, सहकार, शैक्षणिक क्षेत्रातील संघटनांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.